सांगत असेल मी सगळ्यांना सांगत असेल मी आमच्या BJPच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगत असेल तर BJPचे अधिकारी जे असतात त्यांना पण सांगत असेल की आमच्याकडे आणखी कसलीच मागणी ना आमच्याकडे एकच मागणी आणि ती म्हणजे आमची पेडण्यात तो उमेदवार आमका जावो ही एकच मागणी बाकी आमच्याकडे सध्या कसली मागणी नाही बाकी जो पेडण्याचा विकास जो असा पेडण्याची काय जी मागणी असा ती आम्ही करून घेऊ हां वरचे जे अधिकारी आमचे असतात त्यांच्या संमतीन आम्ही पुढच्या आमच्या पेडण्यात काय विकास आमचं करून जावं कशी पेडण्याची हे करून जाईल हे आम्ही करू त्याच्या कारण आमका एकच मागणी आहे की आमचं पेडण्याचं उमेदवार आमका जावं एकच मागणी बाकी आमची कसलीच मागणी ना आणि कोणाचा विरोध आता जे BJPन दिलेलो उमेदवार जो असा तो पेडणेकर ना म्हणून तुमची हे आंदोलन होय आताच नाही आम्ही पहिल्यापासून आम्ही सांगणार असा आणि पर्रिकरांकडे बोलणं झालं ना सगळीकडे पर्रिकरांचा त्यावेळेला मानलेला असा की पुढच्या 22% जी निवडणूक घेतली त्यावेळेला तुम्ही आमचा उमेदवार पेडण्याचा उमेदवार तुमका आम्ही आमची घेतलो असा तरी पर्रिकरांचा त्यावेळी मागण्याला करून आम्ही ही मागणी मान्य करून केन्ना सांगलेले काय म्हणतात 2017 मागच्या निवडणुकीच्या म्हणजे तुम्ही भाजपान दिलेले उमेदवार भायले असल्यामुळे ते बरे नसतात असे आता तुम्ही बरे नसता कोणा म्हणत ना आम्ही बाबू काही तू बरं जाऊन सांगू ना बाबी आम्ही बाबू सांगणार बाबू 20 वर्ष तू आमची सेवा केली आमची पेडण्याची तुझे धन्यवाद तुझे आता तू स्वतः म्हणून तू पुढे ये आणि तू पेडणेकरांना सांग की बाबा रे मी तुझी सेवा केली आता मी विरोध करतोय आणि विरोध ना करतोय मी तुमका तुमची मागणी जी काय असा की तुमचं उमेदवार मी तुमका पेडण्याला हक दिसतोय आणि आपण आपलं मडगाव ते आपली व्यवस्थित होते आणि मग तुमच्या तुमची मदत करू अशा प्रकारे बाबू मी सांगायला 2017च्या निवडणुकीक राजेंद्र आल्लेकर देवलेले ते ह्या भूमीतले नसलेले तुम्ही त्याच्याबरोबर तुम्ही त्यांना पाठिंबा दिलेलो कित्याक खातीर दिलेले असता ही त्यावेळेची गोष्ट असेल पण आता त्यावेळी आम्ही तुझं आमच्याकडे उमेदवार नव्हतो पण आता आमच्याकडे 2-4 उमेदवार पेडण्याचे असत पेडणे आता शिकलेले मुलगे सगळे असत बरे ग्रॅज्युएट झालेले असत बरे शिकलेले असत त्याच्यामुळे आता त्यावेळेस नसले म्हणून आम्ही तिथं ह्या करून ना पण आता 2017च्या निवडणुकीच्या टायमाचेर सिद्धेश पेडणेकर हो पेडणेकरांचो असलेलो आणि त्याचे नाव सुद्धा वरिष्ठांनी वयर धाडलेले आणि तुमचेकडे असताना सुद्धा तांकां डावळून राजेंद्र आल्लेकराक तिकीट दिल्लेली ना कशें म्हणटात तुम्ही कोणाक नाव सांग कोणाचं सिद्धेश पेडणेकर सिद्धू माझ्यापर्यंत मी काय तेव्हा म्हाका कल्पना कशें ना तुम्ही त्या टायमाचेर अध्यक्ष त्याच्या पयलींचे अध्यक्ष तुमच्या बरोबर त्या हेचो तो मोर्चाचो अध्यक्ष असलो सिद्धेश पेडणेकर सिद्धेशाबद्दल म्हाका कोणी सांगूकय ना आणि म्हाका त्याबद्दल काय हे नसता कित्याक सांगपाक जाय तुम्ही त्या टायमाचेर अध्यक्ष असले लिडर असलेले तुम्ही ह्या पार्टीचे कित्याक बसता निवेदन दिया बरं तुमच्या मास्तरांकडे पुढे काय करतो याची पुढची भूमिका आहे सध्याची आमची भूमिका ना आमची भूमिका सध्या एकच असा की आमचं पेडण्याचं उमेदवार जाऊ ही एकच मागणी आमच्याकडे बाकी आमच्याकडे मागणी नाही पुढे काय जातला तर पुढे त्यावेळी सांगू आणि जर न दिता सुद्धा तुम्ही राजेंद्र आल्लेकरांच्या फाटल्यान रावल्यात बरोबर एकदा पार्टीचा आदेश म्हणून आता सुद्धा पार्टीन जर आदेश जर दिलो आणि भायलो जर कॅन्डिडेट जर दिलो जाल्यार तुम्ही काय करतले आदेश म्हणून रावतल्याच म्हणजे आदेश तुम्ही मांडच्यात ना आदेश म्हणून बोलल्यात म्हणून मी तुमका प्रश्न आदेश म्हणजे बघा 2022 सालात स्वर्गीय मनोहर भाई पर्रिकरान सांगलेला फुडल्या 2017 फुडल्या इलेक्शनाक लोकलाचो आम्ही विचार करतलो त्या टायमाचेर आमचा डिमांडच असला त्या टायमापासूनच आमचा डिमांड होता त्या टायमाचेर सिद्धेश पेडणेकर रेसीन असलेलो आणि त्या टायमाचेर तुम्ही त्याका सपोर्ट कित्याक करूंक ना सगळे कार्यकर्त्यांनी कोण सांगता करूंक ना म्हणून आम्ही आमचा डिमांड होता तर आम्ही सिद्धेश पेडणेकर ह्या नाव आम्ही घेऊ ना पण आमका स्थानिक दिवचो हो आता सुद्धा आम्ही काही कोणाचं नाव नाही आणि जेव्हा 2022 सालांत आमचो जर विचार करतो म्हटलो तर त्या टायमार आमका असं उपोषणाकडे बसायची गरज नसली ना मनोहर पर्रिकर गेले वरती तुम्ही रावल्यात खालती त्याच्यानंतर सत्ता बदलत गेले काँग्रेसचे जे चोर फटिंग रॅपिस्ट म्हणणारे BJP त्यांना तुम्ही घेऊन सत्ता केली मग त्यांच्याकडून अपेक्षा तुम्ही काय दवरतात हे तुझं चोर फटिंग जातो काय म्हणते नाही ते सगळेच चोर फटिंग असतात कोण नसतं चोर ना असत कोण सांगायचे ना असं पण BJP का ते सगळे साव ते खोटे झाले ना म्हणून ते आम्ही BJP जातो आम्ही कोण सगळे जातो सगळे आता BJP घ्या तुम्ही सगळे हा म्हणजे ह्या दिसतात कल्याण जर तुमचं जाऊचं असं जर ते भाईनं किती जे वायर असले ते BJP दिले ते एकदम गंगेन गुल्यार एकदम